Everyone, the recording has been started. Please mark your presence in the chat box. Am I audible clearly? Is my voice clear? And my screen is also visible to you? Okay, let's continue with your lesson number 4. Here, molecular mass and the concept of mole we are going to start today. म्हणजे मूलद्रव्य आणि संयुगांचे रेणू. The molecular mass of substance is the sum of the atomic masses of all the atoms in a single molecule of that substance. Like atomic mass, molecular mass is also expressed in unit Dalton. बघा, जसं आपण atomic mass पाहिलं होतं. Okay, what we can say, atomic mass is वस्तुमान. ओके, अणूचं वस्तुमान पाहिलं होतं लास्ट लेक्चरला. तर आज आपण रेणूचं वस्तुमान पाहतोय. सो इट इज युअर मॉलिक्युलर मास. रेणूचं वस्तुमान सुद्धा त्याच्या एका रेणूमधील सर्व अणूंच्या वस्तुमानांची बेरीज. ओके, द मॉलिक्युलर मास ऑफ सबस्टन्स इज सम ऑफ ऑल द ॲटम ऑफ अ सिंगल मॉलिक्युल. ओके, रेणूचं वस्तुमान म्हणजे त्याच्या एका रेणूमधील सर्व अणूंच्या वस्तुमानांची बेरीज. सो आपण ॲटॉमिक मास पाहिलं जे डाल्टन मध्ये एक्सप्रेस करतात, तसंच रेणू वस्तुमान सुद्धा मॉलिक्युलर मास सुद्धा डाल्टन मध्येच एक्सप्रेस करतात. त्याचा एकक युनिट पण डाल्टनच आहे. हाऊ टू डिड्यूस अ मॉलिक्युलर मास ऑफ H2O. मग आता H2O चे रेणू वस्तुमान कसं काढता येईल? आपण अणु वस्तुमान तर काढलेलं. सो दिस इज फॉर मॉलिक्युलर मास. मॉलिक्युल काय आहे आपला? H2O, पाणी, वॉटर. What are the constituent element? हायड्रोजन आणि ऑक्सिजन. कोणती मूलद्रव्ये आहेत त्यामध्ये? हायड्रोजन आणि ऑक्सिजन. आणि ॲटॉमिक मास माहिती आहे आपल्याला, हायड्रोजनचा 1 आणि ऑक्सिजनचा 16. अणुवस्तुमान काय आहे? 1 and 16. नंबर ऑफ ॲटम्स इन मॉलिक्युल. पण मॉलिक्युल मध्ये हायड्रोजनचे 2च अणू आहेत. ओके, आणि ऑक्सिजनचा 1 अणू आहे. सो ॲटॉमिक मास मल्टिप्लाइड बाय नंबर ऑफ ॲटम. 1 मल्टिप्लाइड बाय 2 आणि खाली 16 मल्टिप्लाइड बाय 1. जेवढे ॲटम, ॲटॉमिक मास हायड्रोजनचा 1, अणू किती ॲटम आहेत? 2, म्हणून 1 मल्टिप्लाइड बाय 2. ऑक्सिजनचा ॲटॉमिक मास आहे 16 आणि किती ॲटम आहेत? फक्त एकच आहे, म्हणून 16 मल्टिप्लाइड बाय 1. आन्सर्स आर 2 and 16. So molecular mass is equal to sum of constituent of atomic masses. मग रेणू वस्तुमान म्हणजे घटक अणु वस्तुमानांची बेरीज. So molecular mass of H2O is equal to atomic mass of hydrogen multiplied by 2 plus atomic mass of oxygen multiplied by 1. म्हणजे 2 plus 16 is equal to 18. कोणत्याही पदार्थाचं रेणू वस्तुमान मॉलिक्युलर मास कसा काढायचा आता समजलं. त्याच्यासाठी तुम्हाला त्याचा काय माहिती पाहिजे? येस, यू शुड नो द ॲटॉमिक मास. अणुवस्तुमान माहित पाहिजे तुम्हाला त्याचा. आणि त्याला फक्त मॉलिक्युल घ्यायचं, मॉलिक्युल मध्ये त्याचे किती नंबर आहेत त्याच्याने मल्टिप्लाय करायचं आणि दोघांची ऍडिशन म्हणजे तुमचा मॉलिक्युलर मास. तुम्हाला लगेच त्या पदार्थाचं, त्या मूलद्रव्याचं रेणू वस्तुमान मिळेल. अंडरस्टूड? व्हॉट इट वॉज इझी, राईट? येस एव्हरीवन? आवाजाचा प्रॉब्लेम झाला तर सांगा. मग ह्याच्यावरून तुम्हाला इथे काही ॲटॉमिक मासेस दिलेत बघा. Following are atomic masses, a few elements in Dalton and the molecular formula of some compound. Deduce the molecular masses of those compound. मग आता ॲटॉमिक मासेस दिलाय आणि मॉलिक्युलर फॉर्म्युला पण दिलाय. तुम्हाला फक्त मॉलिक्युलर मासेस काढायचे आहेत, रेणू वस्तुमानांक काढायचे आहेत. येतील ना आता? इट वॉज टू इझी टू फाइंड आउट. येस, प्रत्येक ॲटमचा मॉलिक्युलर वेट दिला, ॲटॉमिक मास दिलाय बघा. हायड्रोजनचा 1, ऑक्सिजनचा 16, नायट्रोजनचा 14, कॅल्शियमचा 12, प्रत्येकाचा दिलाय. आणि प्रत्येक मॉलिक्युल दिलाय तुम्हाला, त्याच्यामध्ये इलेमेंट दिलाय आणि त्यामध्ये मॉलिक्युलर फॉर्म्युला दिलाय प्रत्येकाचा. आणि त्यामध्ये फक्त व्हॅल्यू ठेवून तुम्हाला, जसं आपण हे हायड्रोजनचं काढलं तसंच
मॉलिक्युलर मास काढायचा आहे. गॉट इट? करणार? विल यू? ओके, यू कॅन डू दिस फॉर युअर होमवर्क. आता जसे फाइंड आउट केलं तसंच करायचं आहे सेम. यू कॅन डू दिस फॉर होमवर्क. ओके ना. ओके, मोल. मोल म्हणजे काय पहा. Weigh mass of single grain of tur dal, masoor dal and chana dal on balance. What was your experience? जर आपण वजन काट्यावर तूर डाळ, मसूर डाळ आणि हरभऱ्याची डाळ, चणा डाळ यांच्या प्रत्येकी एक एक दाण्याचं वस्तुमान मोजलं, काय दिसेल तुम्हाला? सेम येईल का ते? सांगा. एकच दाणा घ्यायचा तूर डाळीचा, एकच मसूर डाळीचा? नो, ऑब्विसली नॉट. सेकंड आहे वे मास ऑफ 10 ग्रॅम ऑफ तूर डाळ, मसूर डाळ and चना डाळ each and count the number of dal grains on each kind or in the weigh portion is the number of sum of the same for all or different. आणि आता जर तूर डाळ, मसूर डाळ आणि चणा डाळ 10-10 ग्रॅम घेतली, प्रत्येक 3 कंटेनर घेतले, तिन्ही मध्ये 10-10 ग्राम मास मोजून आपण टाकलं, पण जेवढी तूर डाळीचे दाणे असतील तेवढेच मसूर डाळीचे आणि चणा डाळीचे पण असतील का? नाही. Draw a line sketch on a paper painted by pasting the dal grains on in the sequence tur, masoor and bengal gram. You will need equal number of dal grain of 3 kind. Count that number and also find out how many dozens of the respective dal grains were required. Therefrom, deduce the number of gram of tur dal, masoor dal and chana dal required for painting the picture. What inference will you draw about the mass of an equal number of its different dal and the number of its dal grain in equal mass of different dal? बघा, कागदावर एक रेखाचित्र काढून आपण केलं असेल हे कधीतरी ऍक्टिव्हिटी मध्ये. प्रत्येक लाईनवर नंबरने क्रमाक्रमाने तूर डाळ, मसूर डाळ आणि हरभरे असं त्या सगळ्याच्या डाळी ठेवायच्या आहेत मोजून. आता संपूर्ण चित्र पूर्ण करून प्रत्येक डाळीच्या दाण्यांची संख्या आपल्याला डझन मध्ये मोजायची, किती डझन झाली. मग त्यावरून तूर डाळ, मसूर डाळ आणि चणा डाळ किती ग्रॅम लागली ते काउंट करायचं आहे. आता मला सांगा, समान संख्येच्या डाळींचे जे ॲटॉमिक मासेस आहेत, वस्तुमान आहेत, आणि समान ॲटॉमिक मास असणाऱ्या डाळींची संख्या, यावरून तुम्ही काय इन्फरन्स काढाल? व्हॉट यू कॅन इन्फर फ्रॉम देम? येस. Okay, see. Okay, tell me, if we want equal number of molecule of different substances, will it work to take equal masses of those substances? जर वेगवेगळ्या पदार्थांचे रेणू समान संख्येने आपल्याला घ्यायचे असतील, तर त्या पदार्थांच्या समान वस्तुमानांच्या राशी घेऊन आपलं काम होऊ शकतं का? बघा, 10 ग्रॅम जर तूर डाळ घ्यायची आहे आणि 10 ग्रॅम तूर डाळीमध्ये समजा 50 दाणे येत असतील तूर डाळीचे, तर 10 ग्रॅम मसूर डाळीमध्ये पण त्या मसूर डाळीचे 50च दाणे येतील का? येस और नो? नो. ओके. ओके, मग आपल्याला मोल ही कन्सेप्ट समजून घ्यायची आहे. बघा, when elements and compound take part in chemical reaction, it is their atoms and molecule that react with each other, and therefore it is necessary to know the number of their atom and molecule. जेव्हा मूलद्रव्ये किंवा संयुगे ही कोणत्याही केमिकल रिएक्शन मध्ये भाग घेतात, तेव्हा त्यांच्या अणू आणि रेणूंमध्ये अभिक्रिया होते, बरोबर? म्हणून त्यांच्या अणू आणि रेणूंची, त्यांच्या ॲटम्स आणि मॉलिक्युलची संख्या माहित असावी लागते. However, while carrying out a chemical reaction, it is convenient to measure out quantities that can be handled instead of counting the number of atom and molecule. पण आपण जर केमिकल रिएक्शन करत असू तेव्हा आपण
त्याचे ऍटम आणि मॉलिक्यूल मोजत बसणार का? अणुरेणू मोजत बसणार का? नाही. त्याची क्वांटिटी मेजर करणे, 10 2 ग्रॅम ते हे मेजर करणे जास्त इम्पॉर्टंट आहे आपल्यासाठी आणि ते सोपं पण आहे. द कन्सेप्ट ऑफ मोल इज युजफुल फॉर दिस पर्पज. म्हणूनच मोल या संकल्पनेचा उपयोग होतो. अ मोल इज दॅट क्वांटिटी ऑफ अ सबस्टन्स whose mass in gram is equal in magnitude to the molecular mass of that substance in Dalton. पुन्हा एकदा ऐका. A mole is that quantity of substance whose mass in gram is equal in magnitude to the molecular mass of that substance in Dalton. मग मोल ही अशी राशी आहे जिचं ग्रॅम मधील वस्तुमान हे पदार्थाच्या रेणू वस्तुमानाच्या डाल्टन मधील मूल्य एवढंच असतं. एक्झाम्पल बघा. Thus the molecular mass of oxygen is 32 Dalton and therefore 32 gram oxygen is 1 mole of oxygen. आता समजलं? म्हणजेच आपल्याला माहिती आहे की ऑक्सिजनचा मॉलिक्युलर मास रेणू वस्तुमान हे 32 डाल्टन आहे. मग 32 ग्राम ऑक्सिजन घेतला तर त्याची व्हॅल्यू 1 मोल ऑक्सिजन एवढी होते. गॉट इट? मग जर वॉटर घेतलं आपण, पाणी घेतलं आणि पाण्याचा मॉलिक्युलर मास 18 आहे तर 18 ग्राम पाणी म्हणजेच 1 मोल ऑफ पाणी. समजलं आता? मॉलिक्युलर मास म्हणजे येस मॉलिक्युलर डाल्टन मॉलिक्युलर मास जेवढा डाल्टन तेवढं ग्राम मोल. क्लियर? राईट? 1 mole of compound is the mass of that substance in gram equal in magnitude to its molecular mass and the SI unit is mole. So number of moles of substance N. पदार्थातील मोलची संख्या काढायची असेल तर त्यासाठी मास ऑफ सबस्टन्स इन ग्राम माहित असणं गरजेचं आहे. पदार्थाचं ग्रॅम मधील वस्तुमान माहित असायला पाहिजे अँड मॉलिक्युलर मास ऑफ सबस्टन्स पदार्थाचं रेणू वस्तुमान माहित असणं गरजेचं आहे. अँड दिस फॉर्म्युला यू कॅन यूज टू फाइंड आउट द नंबर ऑफ मोल्स ऑफ सबस्टन्स. जर पदार्थातील मोलाची संख्या काढायला सांगितली तर हा फॉर्म्युला वापरून तुम्ही काढू शकता. गॉट इट? येस, हॅव यू गॉट इट? समजलंय सगळ्यांना? मोल is this concept is clear to all of you? Okay, next is Avogadro's number. So what is Avogadro's number? The number of molecule in 1 mole of a substance is constant. आपण जर कोणताही पदार्थ घेतला तर त्या पदार्थाच्या 1 मोल राशींमध्ये जी रेणूंची संख्या असते ना, जेवढे मॉलिक्युल्स असतात ते सेम असतात. इट कॉन्स्टंट, निश्चित असते ती संख्या. The Italian scientist Avogadro did fundamental work in this context. एक इटालियन शास्त्रज्ञ होता एवोगॅड्रो नावाचा, याने यामध्ये काही संशोधन केलं. Therefore, this number is called Avogadro's number and it is denoted by symbol capital N and A. त्याच्या बेसला A लिहायचा आहे, कॅपिटल A. कॅपिटल N to the base A, कॅपिटल A. ओके. मग हा जो ही जी संख्या आहे ती ॲव्होगॅड्रोने शोधली म्हणून त्याला ॲव्होगॅड्रो नंबर, ॲव्होगॅड्रो अंक असं म्हणतात आणि तो कॅपिटल N आणि बेसला कॅपिटल A असं दाखवतात. Later scientists demonstrated experimentally that the value of Avogadro's number is 6.022 into 10⁻23. लक्षात ठेवा कायम, हे तुमच्या नंतर केमिस्ट्री, फिजिक्स सगळीकडे वापरलं जाणार आहे. त्यामुळे ॲव्होगॅड्रोज नंबर इज 6.022 into 10⁻23. यांच्या लक्षात राहिलं. लिहा ॲव्होगॅड्रोची व्हॅल्यू. व्हॉट इज ॲव्होगॅड्रोज नंबर? लिहा चॅट बॉक्स मध्ये. लिहा चॅट बॉक्स मध्ये ॲव्होगॅड्रोज नंबर. नेहमी लक्षात ठेवायचं आहे, हे तुमचं प्रॉब्लेम सॉल्व्हिंग वगैरे सगळ्यात मदत करणार आहे तुम्हाला. 12 पर्यंत तरी लक्षात ठेवायचंच आहे. लिहा चॅट बॉक्स मध्ये ॲव्होगॅड्रोज 6.022 into 10⁻23.
सगळ्यांनी लिहा, म्हणजे एवढं तरी लक्षात राहील की तुम्ही चॅटबॉक्स मध्ये एक व्हॅल्यू लिहिली होती आणि ती आठवण्याचा प्रयत्न करू शकाल. राईट डाऊन. मी सगळ्यांना लिहायला सांगितलंय. मराठी मीडियम वाल्यांना पण तेच येणार आहे. ओके. So 6.022 into 10 raised to 23 is Avogadro's number. A mole of any substance stands for 6.022 into 10 raised to 23 molecule. Just as a dozen has 12 items, a century has 100 or a gross has 144. A mole means 6.022 into 10 raised to 23. मग या ॲव्होगॅड्रो नंबरचा काय नक्की काय आहे याचा अर्थ? जसं एका डझन मध्ये 12 गोष्टी असतात. एक शतक म्हणजे आपण 100 रन झाल्यावर सेंचुरी झाली म्हणतो. एक ग्रोस म्हणजे 144 नंबर, मग ते कशाचे पण असो. तसंच एक मोल म्हणजे 6.022 इंटू 10 रेज टू 23. मग ते काहीही असो. म्हणजेच if we take a mole of water, that is 18 gram of water contain 6.022 into 10 raised to 23 molecule of water. जर आपण एक मोल म्हणजे 18 ग्रॅम पाणी घेतलं तर त्या पाण्यामध्ये पाण्याचे 6.022 into 10 raised to 23 इतके मॉलिक्युल्स असतील, इतके रेणू असतील. समजला? येस, गॉट इट. आता इथे बघ. How many molecules are there in 66 gram of carbon dioxide? आता 66 ग्रॅम मधल्या कार्बन डायऑक्साइड मध्ये किती मॉलिक्यूल आहेत हे शोधायचंय. मॉलिक्युलर मास ऑफ कार्बन डायऑक्साइड इज 44. कार्बन डायऑक्साइडचं रेणू वस्तुमान आहे 44. नंबर ऑफ मोल्स इन गिवन कार्बन डायऑक्साइड एन इज इक्वल टू, नंबर ऑफ मोलचा फॉर्म्युला आपण आताच पाहिला. त्याचं मास इन ग्रॅम अपॉन मॉलिक्युलर मास. ओके. कार्बन डायऑक्साइडचं ग्रॅम मधील वस्तुमान भागिले कार्बन डायऑक्साइडचं रेणू वस्तुमान किती झालं? 66 अपॉन 44. सो एन विल बी 1.5 मोल. 1 mole of carbon dioxide contains 6.022 multiplied by 10 raised to 23 molecule. कोणताही पदार्थ, हा फक्त पाणी नाही, कोणत्याही पदार्थाचे एक मोल मध्ये त्या पदार्थाचे 6.022 into 10 raised to 23 मॉलिक्यूल असतील. ओके, लक्षात ठेवायचं नेहमी. सो असे दॅट्स वाय हेन्स 1.5 mole carbon dioxide contain 1.5 multiplied by 6.022 into 10 raised to 23, that is 9.033 multiplied by 10 raised to 23 molecule. म्हणजेच 66 ग्राम 66 ग्रॅम ऑफ कार्बन डायऑक्साइड घेतलं तर त्यामध्ये कार्बन डायऑक्साइडचे 9.033 मल्टिप्लाइड बाय 23 इतके मॉलिक्यूल प्रेझेंट असतील. गॉट इट? लिहून काढा ते. मॉलिक्युलर दॅट इज 66 ग्रॅम ऑफ कार्बन डायऑक्साइड मध्ये किती मॉलिक्यूल असतील? शुड आय शो यू और यू हॅव बुक्स? बुक्स आहेत की मी दाखवायला पाहिजे? ओके, लिहा इथूनच पटकन. इथे एक टेबल मध्ये एक आयडिया दिले बघा. 1 डझन ऑफ बनाना 12 बनाना. 144 नोटबुक म्हणजे 1 ग्रॉस ऑफ नोटबुक. 1 मोल ऑफ कॉमन सॉल्ट इज 6.022 मल्टिप्लाइड बाय 10 raised to 23. काहीही असू द्या. 1 मोल ऑफ वॉटर, 1 मोल ऑफ कॉमन सॉल्ट. ओके, त्याचं वजन 58.5 ग्रॅम आहे, पण त्यामध्ये 1 मोल कॉमन सॉल्ट मध्ये त्याचे 6.022 मल्टिप्लाइड बाय 10 raised to 23 मॉलिक्यूल असतील. हे लिहून घ्या पूर्ण.
कंप्लीट झाल्यावर मला चॅट बॉक्स मध्ये सांगा. डन. Everyone do it fast. Okay, done ना. So let's take to the next point. इथपर्यंत सगळ्यांना सगळं क्लिअरली समजलंय का? हे तुम्हाला कायम लक्षात ठेवायला लागणार आहे. It is very important for your 11th and 12th science. Okay. So let's learn about valency. Valency आपण शिकलेलो आहोत. In the 8th standard only I have taught you. Do you all remember? I remember. तुम्हाला आठवतंय? आपण व्हॅलेन्सीज फाइंड आउट केल्या होत्या. संयुजा आठवतंय? हायड्रोजनच्या व्हॅलेन्सी वरून आपण सगळ्यांच्या कोणाच्या इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन फाइंड आउट केलं होतं. कोणाच्या आउटर मोस्ट शेल मध्ये किती इलेक्ट्रॉन आहेत आणि इनर मोस्ट मध्ये, त्यावरून आपण त्याची व्हॅलेन्सी फाइंड आउट केली होती. राईट? बघा. The capacity of an element to combine is called its valency. कोणत्याही मूलद्रव्याच्या संयोग पावण्याच्या क्षमतेला त्याची संयुजा असं म्हणतात. The valency of an element is indicated by a specific number. मग ही संयुजा आपण एका विशिष्ट अंकाने दाखवतो. It is the number of chemical bonds formed by one atom of that element with other atom. मग हे नंबर म्हणजे, हे अंक म्हणजे काय असतात? त्या मूलद्रव्याच्या एका ऍटमने, एका अणूने इतर ऍटम्स बरोबर, इतर अणूंबद्दल केलेले जे केमिकल बॉन्ड आहेत, रासायनिक बंध आहेत, त्यांची संख्या. In 18th and 19th century, the laws of chemical combination were used to find out the valencies of element. 18व्या आणि 19व्या शतकामध्ये रासायनिक संयोगांच्या नियमांचा वापर करून या मूलद्रव्यांच्या संख्या शोधल्या जायच्या. In 20th century, the relationship of valency of an element with its electronic configuration was recognized. आणि आपण ज्या इलेक्ट्रॉन संरूपणाचा वापर करतो, इलेक्ट्रॉन कॉन्फिगरेशनचा, आणि त्याच्याने व्हॅलेन्सी फाइंड आउट करतो, त्याच्याने संयुजेचा शोध लावतो, ते 20व्या शतकात ही मेथड उदयास आली. सोडियम ॲटम Na, इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन 281. पहिल्या शेल मध्ये 2 इलेक्ट्रॉन, दुसऱ्या शेल मध्ये 8 इलेक्ट्रॉन आणि शेवटच्या शेल मध्ये 1 इलेक्ट्रॉन. ओके, 1 इलेक्ट्रॉन डोनेट करणार, कारण 2 कंपल्सरी आहेत. 2 पाहिजे, 6 पाहिजे किंवा 8 पाहिजे. राईट? मग 1 इलेक्ट्रॉन डोनेट केला आणि सोडियम आयन 2,8 ने स्टेबल झाला. क्लोरीन ॲटम इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आहे 287. 7 आहे, मग 7 तर नाही देऊ शकत तो. मग 1 इलेक्ट्रॉन ऍक्सेप्ट केला आणि क्लोरीनचा आयन निगेटिव्ह झाला. 288 इतकं त्याच्याने तो निगेटिव्ह झाला. सो Na+Cl- इज NaCl, सोडियम क्लोराईड. आठवलं सगळ्यांना? या एक्झाम्पल वरून आपण व्हॅलेन्सी कशी फाइंड आउट करत होतो? येस?
Got it? A sodium atom gives away one electron and a cation of sodium is formed. सोडियमचा एक इलेक्ट्रॉन हा दिला जातो आणि तिथे सोडियमचा कॅटायन म्हणजे धन आहे. Hence the valency of sodium is 1. म्हणून सोडियमची संयुजा 1 आहे. A chlorine atom takes up one electron and forms an anion of chlorine and thus the valency of chlorine is 1. त्या उलट क्लोरीनचा अणू हा एक इलेक्ट्रॉन घेतो आणि क्लोरीनचा एक क्लोराइड म्हणजे ऋण आयन बनवतो म्हणून क्लोरीनची संयुजा सुद्धा 1 आहे. After the give and take of electrons is over, the electronic configuration of both the resulting ions has a complete octet. Octet हा शब्द आठवला? बाह्य कक्षेतील अष्टक पूर्ण होणं गरजेचं असतं. येस, म्हणजेच जेव्हा ही देण्या घेण्याची क्रिया पूर्ण होते तेव्हा लास्ट शेल मधलं ऑक्टेट म्हणजे अष्टक पूर्ण होतं. राईट? Everywhere. Okay. Due to the attraction between the unit opposite charges on two ions, one chemical bond is formed between Na plus and Cl minus and compound NaCl is formed. बघा, आयनांवरील असे विरुद्ध प्रभार तयार होतात Na प्लस आणि Cl मायनस आणि त्यामध्ये एक केमिकल बॉन्ड रासायनिक बंध निर्माण होतो आणि NaCl हा कंपाउंड तयार होतो. The sodium atom has the capacity to give away one electron while a chlorine atom has the capacity to take up one electron. म्हणजे सोडियम अणूमध्ये एक इलेक्ट्रॉन देण्याची क्षमता असते तर क्लोरीन अणूमध्ये एक इलेक्ट्रॉन घेण्याची क्षमता असते. This means that the valency of both the elements sodium and chlorine is 1. आणि याचाच अर्थ असा होतो की सोडियम आणि क्लोरीन या दोन्ही मूलद्रव्यांची संयुजा ही एकच आहे. From this, the electronic definition of valency is as follows. मग आता आपल्याला मूलद्रव्याच्या संयुजेची व्याख्या बघायची आहे. The number of electrons that an atom of an element gives away or takes up while forming an ionic bond is called valency of that element. आयनिक बंध निर्माण होताना मूलद्रव्यांचा अणू जितके इलेक्ट्रॉन देतो किंवा घेतो ती संख्या म्हणजे त्या मूलद्रव्याची संयुजा होय. The number of electrons that an atom of an element gives away or takes up while forming an ionic bond is called valency of that element. आयनिक बॉन्ड निर्माण होताना आयनिक बंध निर्माण होताना मूलद्रव्य एखादा अणू हा जितके इलेक्ट्रॉन घेतो किंवा देतो तो नंबर ती संख्या म्हणजे त्या एलिमेंटची व्हॅलेन्सी त्या मूलद्रव्याची संयुजा. अंडरस्टूड? Sure. So positively charged ions are called cation. जे धन प्रभारित असतात त्यांना कॅटायन म्हणतात. And negatively charged are anion. जे ऋण प्रभारित असतात त्यांना anions म्हणतात. जसं MgCl2 contain Mg plus and Cl minus as cation and anion respectively. म्हणजेच MgCl मध्ये मॅग्नेशियम क्लोराइड मध्ये मॅग्नेशियमचे कॅटायन असतात आणि क्लोरीनचे anion असतात. The electron present in outermost orbit of an atom is called valence electron. आणि मूलद्रव्यांच्या बाह्यतम कक्षेत जे इलेक्ट्रॉन असतात त्यांना संयुजा इलेक्ट्रॉन असं म्हटलं जातं. ओके. इथे तुम्हाला तुमच्या 8च्या सिलेबसच्या बेसिसवर हा चार्ट दिलाय बघा, ज्यामध्ये तुम्हाला तो कंप्लीट करायचा आहे. इलेमेंट दिलाय, ऍटॉमिक नंबर दिलाय आणि इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन. त्याच्यावरनं व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन काढा आणि व्हॅलेन्सी काढा. येस. आता बेरिलियमचं सांगणार का कोणी मला? बेरिलियमचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन लिहा चॅट बॉक्स मध्ये. बेरिलियमचा ऍटॉमिक नंबर 4 आहे, अणु अंक 4 आहे बेरिलियमचा. इलेक्ट्रॉनिक संरूपण लिहा.
आणि त्याच्यावरनं व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन आणि व्हॅलेन्सी सांगा. टू टू. ओके. इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन इज 2 2. What is valence electron? सगळ्यांनी लिहायचं आहे. व्हॅलेन्सी फाइंड आउट करायची तुम्हाला बेरिलियमची. चला सांगा. निधी व्हॅलेन्सी सांग. इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन तर तू बरोबर लिहिलं. व्हॅलेन्सी काय येणार मग? संयोजक काय येणार बेरिलियमची? 2. It will be 2. This is how you have to complete this chart. Okay. Variable valency. Variable valency म्हणजे परिवर्ती संयोजक. Under different condition, the atoms of some elements give away or take up different numbers of electrons. In such cases, those elements exhibit more than one valency. This property of element is called variable valency. बघा, वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये काही मूलद्रव्यांचे अणू हे वेगवेगळ्या संख्येने इलेक्ट्रॉन देतात किंवा घेतात. मग अशा वेळी ती जी मूलद्रव्ये आहेत ती एकापेक्षा जास्त व्हॅलेन्सी दाखवू शकतात आणि त्यांनाच आपण व्हेरिएबल व्हॅलेन्सी म्हणजे परिवर्ती व्हॅलेन्सी म्हणायचे. आपल्याला एका टेबलमध्ये ते एक्सप्लेन केलेलं आहे बघा. सम इलेमेंट दॅट एक्झिबिट व्हेरिएबल व्हॅलेन्सी. कॉपर आहे. कॉपरचं सिम्बॉल Cu आणि त्याची व्हॅलेन्सी 1 आणि 2 आहे. का? आयन Cu प्लस पण आहेत आणि Cu2 प्लस पण आहेत. क्युप्रस मध्ये Cu प्लस आणि क्युप्रिक इज Cu2 प्लस, म्हणून त्याची व्हॅलेन्सी 1 आणि 2 असू शकते. मर्क्युरी आणि फेरस सुद्धा त्यामध्येच येतात. मर्क्युरीची 1 आणि 2 आणि फेरसची 2 आणि 3 आहे. लक्षात ठेवायचे हे 3 इलेमेंट. ओके. राईट डाऊन रॅडिकल. रॅडिकल म्हणजे मूलके. राईट डाऊन द कॅटायन अँड anion ऑब्टेन फाउंड इन द फॉलोइंग चार्ज. इथे तुम्हाला काही बेस आणि ऍसिड दिले, त्याचे कॅटायन आणि anion लिहायचे आहेत. ओके. NaOH. NaOH मध्ये Na will be the cation, OH minus will be the anion. Understood? Yes. Got it? Cation आणि anion लिहू शकाल? Will you complete that table? Okay. Compounds with ionic bond have two constituents. आयोनिक बंध असणाऱ्या प्रत्येक संयुगाचे 2 घटक असतात. These are cation and anion. काय असतात ते? कॅटायन आणि anion. They take part independently in chemical reaction and are therefore called radical. आणि ते रासायनिक अभिक्रियांमध्ये स्वतंत्रपणे भाग घेतात म्हणून त्यांना रॅडिकल म्हणजे मूलकी असं म्हणतात. It is seen from the above chart that different bases such as NaOH, KOH are formed when various cationic radicals are paired with the different anionic radical hydroxide. आपल्या टेबलवरनं आपण हे फाइंड आउट केलं की NaOH आणि KOH यांसारखे कॅटायन रूपी मूलकांची जोडी हायड्रॉक्साइड या anion रूपी मूलकासोबत झाली की बेसिस तयार होतात. Hence the cationic radicals are also called basic radical. म्हणून कॅटायन असतात त्यांना बेसिक रॅडिकल म्हणजे आम्लारी धर्मी मूलके असं सुद्धा म्हटलं जातं. Different bases are distinguished from each other by basic radical in them. On the other hand, different acids such as HCl, HBr and are formed when different anionic radicals are paired with cationic radical H+. Therefore, the anionic radicals are called acidic radical.
तर आपण आता बेसचं पाहिलं आणि बेसिक रॅडिकल पाहिले. येस. तर जे जे आम्ल असतात, ऍसिड्स असतात, त्यामध्ये हे जे anion रूपी रॅडिकल्स आहेत, मूलके आहेत, यांची जोडी हायड्रोजन या कॅटॅन रूपी रॅडिकल बरोबर होते आणि वेगवेगळे ऍसिड तयार होतात, HCl, HBr लाईक दॅट. म्हणून anion हे ऍसिडिक असतात आणि कॅटायन हे बेसिक असतात. कॅटायन आम्लारी धर्म आणि anion आम्लधर्म. गॉट इट? गॉट इट? येस. जे बेस आहेत, आम्लारी आहेत, त्यामध्ये कॅटायन, आणि जे anion आहेत ते ऍसिड्स मध्ये. ओके. Okay, so let's continue. Generally, basic radicals are formed by removal of electron from atoms of metal, such as Na plus Cu2 plus. But there are some exceptions, such as NH4 plus. Similarly, the acidic radicals are formed by adding electrons to the atom of non-metal, such as Cl minus, S2 minus, but there are some exceptions like MnO4 minus. Okay. सामान्यतः जे ऍसिडिक रॅडिकल्स असतात, आम्लारी धर्म मूलके, धातूंच्या अणूंपासून जेव्हा इलेक्ट्रॉन बाहेर काढले जातात तेव्हा बनतात, जसं Na प्लस Cu2 प्लस. पण याला काही एक्सेप्शन्स आहेत, अपवाद पण आहेत, जसं NH4 प्लस. हे काय आहे? जे दिस वॉज ऑल रिलेटेड टू द बेसिक रॅडिकल, आम्लारी धर्म मूलके. आता anions म्हणजेच आम्लधर्म मूलके, हे सामान्यतः जे अधातू असतात, नॉन मेटल असतात, यांच्या अणूंमध्ये इलेक्ट्रॉन ऍड करून बनली जातात, जसं Cl मायनस, S2 मायनस. पण यामध्ये पण काही एक्सेप्शन्स आहे. एक्झाम्पल आहे Mn4 मायनस. ओके. मोनोएटोमिक रॅडिकल्स सच एज Na plus, Cu plus, Cl minus are called simple radical. एकच अणू असलेली जी रॅडिकल्स असतात, मूलके असतात, त्यांना सिंपल रॅडिकल्स म्हणतात, जसं Na plus, Cu plus, Cl minus. When a radical in a group of atoms carrying charge such as SO4 2 minus, NH4 plus, it is called composite radical. पण जेव्हा एखादे रॅडिकल प्रभारित असतं, त्याला चार्ज असतो, तेव्हा त्याला संयुक्त मूलक म्हणजेच कंपोजिट रॅडिकल असं म्हटलं जातं. The magnitude of charge on any radical is its valency. मूलकांवरील प्रभाराचं जे मूल्य असतं तीच त्याची संयोजा असते. That is only its valency. Now chemical formula of compounds. A recapitulation. संयुगाची रासायनिक सूत्रे, एक पुनरावलोकन. The characteristic of compound formed by ionic bond is that its molecule has two parts. आयोनिक बंधाने तयार झालेल्या संयुगाचं कॅरेक्टर काय आहे, कॅरेक्टरिस्टिक काय आहे, काय वैशिष्ट्य आहे, की त्याच्या मॉलिक्युलचे, रेणूचे दोन भाग असतात. These are cation and anion. That is a basic radical and an acidic radical. आपण आत्ताच पाहिलं, आम्लधर्मी मूलक आणि आम्लारीधर्मी मूलक. These two parts are oppositely charged. पण हे भाग विरुद्ध प्रभारित असतात. The force of attraction between them constitutes the ionic bond. आणि आपल्याला माहिती आहे की अपोजिट अट्रॅक्ट, म्हणूनच त्यांच्यामध्ये आकर्षण असतं आणि आयोनिक बॉन्डने ते एकमेकांशी बांधले गेलेले असतात. The name of an ionic compound contains two words. The first word is the name of cation and second is name of anion. म्हणून
प्रत्येक आयोनिक संयुगाच्या नावामध्ये दोन शब्द असतात. पहिलं कॅटायनाचं नाव असतं आणि दुसरं अनायनाचं नाव असतं. ओके. For example, the formula of compounds such as sodium chloride is written by writing the symbol of cation on left and adjoining to it on the right of its symbol anion. The charges are not shown though. The number of the ions is written as a subscript on the right of symbol of the ion. In case of composite radical, the number is written as subscript outside and bracket enclosing its symbol. This number is obtained easily by method of cross multiplication of valences. The steps for writing the chemical formula are shown on the next page. बघा. आपण पाहिलं की आयोनिक संयुगामध्ये दोन शब्द असतात. पहिला कॅटायनाचं नाव असतं आणि दुसरा अनायनाचं. जसं सोडियम क्लोराईडचं एक्झाम्पल घेतलं तर NaCl, राईट. Na काय आहे कॅटायन आणि Cl काय आहे अनायन. मग याचं रासायनिक सूत्र लिहिताना कॅटायनाची संज्ञा डाव्या बाजूला आणि त्याला जोडून उजव्या बाजूला अनायनाची संज्ञा लिहितात. येस, NaCl डावीकडे Na आणि उजवीकडे Cl. मॉलिक्युलर फॉर्म्युला लिहिताना रेणुसूत्र लिहिताना आयनांवर प्रभाव दाखवत नाहीत. Na+Cl- असं लिहित नाही आपण युजली NaClच लिहितो. पण आयनांची संख्या संज्ञेच्या उजव्या बाजूला पायाशी लिहितात. जे कंपोजिट रॅडिकल आहे संयुक्त मूलकांची संख्या 2 किंवा जास्त असल्यास त्या रॅडिकलची संज्ञा कंसात लिहिली जाते, ब्रॅकेटमध्ये लिहिली जाते आणि ब्रॅकेटच्या बाहेर उजवीकडे पायाशी लिहिली जाते. ओके. आणि संयोजनच्या व्हॅलेन्सीची जे क्रॉस मल्टिप्लिकेशन पद्धत आपण पाहिली होती इन द प्रिव्हियस लेक्चर, त्या पद्धतीने ही संख्या मिळवणं सोपं जातं. कसं दिलंय बघायचं. Step 1 to write the symbol of radical. Basic radical on the left side ला बेसिक रॅडिकल आम्लारी मूलद्रव्य लिहिलेलं आहे बघा. Na आणि SO4 उजवीकडे लिहिलेला आहे. Step 2 to write the valency below the respective radical. सोडियमची valency 1, सल्फरची 2. Step 3 to cross multiply as shown by arrows the number of radical. Cross multiplication केलं valencies आणि राईट डाऊन द केमिकल फॉर्म्युला आणि केमिकल फॉर्म्युला लिहिला Na2 आणि SO4. ओके. Na2SO4 आपला पूर्ण मॉलिक्युलर फॉर्म्युला तयार झाला. समजलं इथपर्यंत सगळ्यांना? हॅव यू अंडरस्टूड टिल हियर? टेल मी. व्हॅलेन्सीचा टेबल and something more I have told you. Only valencies ना? No, व्हॅलेन्सी आणि मॉलिक्युलर काहीच मॉलिक्युलर वेट रेणू वस्तुमान काढायचं होतं. दॅट वॉज ऑन युअर पेज नंबर 51. हा, ते कम्प्लीट करायचंय. आणि व्हॅलेन्सीचा टेबल वॉज ऑन पेज नंबर 54. ते पण कम्प्लीट करायचंय. विल यू? येस, विल यू? फॉर युअर नेक्स्ट लेक्चर विल यू प्रिपेअर्ड विथ दिस? It will be on Friday. We are having on Friday, na? Yes. What should I repeat, Mansi? Can you please tell me what should I repeat? Homework. Okay, I will show you. You have to complete this chart. Okay. Valency you have to find out on your page number 54. And the next is this one. Molecular mass you have to find out of this. Atomic masses and molecular formula are given and तुम्हाला molecular mass find out करायचा आहे. सोडियम क्लोराइड, मॅग्नेशियम क्लोराइड या सगळ्यांचे. Got? Yes. प्लीज लिहा. सॉल्व करण्याचा प्रयत्न करा. होमवर्क म्हणून नाही, होमवर्क कम्प्लीट करायचा आहे म्हणून नाही, बट इट इज गोइंग टू बी व्हेरी युजफुल फॉर यू. हे सगळं हाताखालून गेलं की खूप
चांगल्या प्रकारे लक्षात राहतं आणि मग एक्झाम मध्ये जास्त एकदम भरपूर बर्डन घ्यायला लागत नाही. आय हॅव गॉन थ्रू दिस, that's why I'm sharing this with you. Okay, so now you all can leave. We will meet for your science lecture on Friday. Okay, bye bye. Bye, Miss. Thank you. Bye, welcome.